मुंबईच्या निकालानंतर सिंधुदुर्गातील राजकीय समीकरणं ठरणार आहेत, कारण आज कणकवलीमध्ये महायुतीची दुपारी बैठक आहे आणि त्याच्या आधी भाजपची कार्यकारिणीची बैठक आहे 11 वाजता, काही वेळातच ती चालू होईल। याच प्रहार भवनमध्ये ही बैठक आहे। खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत ही भाजपची एक सकाळी 11 वाजता बैठक आहे आणि त्यानंतर मग महायुतीची देखील बैठक होणार आहे। दुपारी 2 वाजता खासदार नारायण राणे यांच्या उपस्थितीत होणार आहे। या बैठकीसाठी पालकमंत्री नितेश राणे आहेत, त्याच्यानंतर बघितलं तर कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आहेत, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्ष देखील उपस्थित राहणार आहेत, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष हे देखील उपस्थित राहणार आहे आणि यांच्या सगळ्या महायुतीमध्ये असलेल्या ज्या पक्ष आहेत त्या पक्षांच्या उपस्थितीत ही जी बैठक आहे महायुतीची बैठक होईल आणि त्या बैठकीत नेमकं काय निर्णय होईल हे पाहावं लागणार आहे। पण महायुती होणार असं एक एकंदरीत बोललं जात आहे आणि फॉर्म्युला देखील ठरलेला आहे। 30 आणि 20चा फॉर्म्युला ठरलेला आहे। 30 जागा या भाजपला आणि 20 जागा ह्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळू शकतात अशी शक्यता वर्तवली आहे। त्यामुळे मोठा भाऊ म्हणून भाजप आपली जबाबदारी पार पाडेल असं एकंदरीत दिसत आहे आणि त्यानंतर मग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर समजा महायुती जर फॉर्म्युला ठरला तर त्याच्यानंतर जी राजकीय समीकरणं आहेत ती आता बदलणार आहेत। कोण कुठल्या मतदारसंघातून निवडून येईल, कुठल्या मतदारसंघातून पक्ष त्याला संधी देईल हे देखील पाहणार आहे। पण गेल्या म्हणजे नगरपंचायत आणि नगरपालिकांची निवडणूक बघितली तर महायुतीमध्ये बिघाड झाला होता आणि त्या बिघाडीचा फायदा विरोधकांना मिळाला होता आणि त्यामुळे ही संधी आता त्यांना विरोधकांना न द्यायचं महायुतीने ठरवलेलं आहे आणि त्यामुळेच आता महायुती होणार असल्याचं एक निश्चित बोललं जात आहे। त्यामुळे विरोधकांची जी आहे जी मूठ बांधलेली आहे ती देखील आता मोडण्याचं काम ही महायुती करणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही जे बोललं जात आहे की महायुती समजा स्वबळावर झाली, प्रत्येकाने स्वबळाचा नारा दिला तर महायुतीमध्ये बिघाड होऊ शकतो। पण महायुतीने प्रथमतः आज ही बैठक ही बोलावली आहे आणि या बैठकीत एक महायुतीचा निर्णय होऊ शकतो आणि त्यानंतर संध्याकाळी पत्रकार परिषद आहे महायुतीची आणि त्यामुळे महायुतीचा फॉर्म्युला देखील ठरल्याचं बोललं जात आहे। 30 आणि 20चा फॉर्म्युला ठरला आहे। त्यामुळे एकंदरीत मोठा भाऊ म्हणून भाजपकडे पाहिलं जाईल आणि त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती महायुती एकत्र घेऊन लढणार। त्यामुळे विरोधक नेमकं काय भूमिका घेतात हे देखील पाहावं लागणार आहे। आपण बघितलं तर मागची जी नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये जशा पद्धतीने जे महायुतीला त्या फटका बसला होता, वेळेवर लढल्यामुळे फटका बसला होता, तो फटका बसू नये यासाठी ही महायुतीची बैठक आज बोलावलेली आहे आणि एकत्रित बैठकीमध्ये जो काही निर्णय होईल आणि सायंकाळी महायुतीची घोषणा देखील होण्याची शक्यता आहे आणि थोड्याच वेळात कार्यकारिणीची बैठक भाजपच्या कार्यकारिणीची बैठक होईल आणि त्यानंतर आता मुंबईचे निकाल यायला सुरू होईल आणि त्या मुंबईच्या निकालावर सिंधुदुर्गातील समीकरणं देखील राजकीय समीकरणं ठरणार असल्याचं एकंदरीत बोललं जात आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।